पाणी द्या विचारा. बाळा तुला पाणी पाहिजे का? आता माझा राजा शांत झोपणार बघ. माझ्या बाळाचं पोट भरलंय बघ, पोट भरलंय बाळाचं. आता माझं माझा बाळ माझं बाळ माझं बाळ माझं बाळ बाळा बाळा तिकडे जाऊ नकोस रे. बाळा बाळा तिकडे जाऊ नकोस रे तू. काय बाळा तुझ्या आईकडे गेलास रे तू, मला सोडून तू तिकडे दूर कशाला गेले रे? बाळा बाळा ते बघ राक्षस यायला लागले रे. ते बघ राक्षस यायला लागले. तुझ्या आईला सांग रे बाळा, तुझ्या आईला सांग. ते दगड मारणार. तिच्या डोक्यावर कुणीतरी डगर घातलंय रे. माझ्या बायकोला कुणीतरी वाचवा रे. माझ्या मुलाला कुणीतरी वाचवा. अरे मला मारा रे, मला मारा. माझ्या मुलाला द्या रे, माझ्या मुलाला द्या रे. मला राक्षसानो त्याला त्या कशाला मारतात रे, त्याला कशाला मारतात रे? अरे माझ्या बायकोचे तुकडे तुकडे केले रे. कुणीतरी वाचवा रे, माझ्या बायकोला कुणीतरी वाचवा रे. माझ्या बायकोला बाळा येते रे, तुलाही मारणार रे ते. अरे बाळाचा हात तोडू नका रे. टाकू नका गेला तो असा फिरत असतो. नक्कीच त्याचा संसार कुणीतरी उद्ध्वस्त केला असावा, म्हणूनच तो असा वेडा झाला. हो मलाही तसंच वाटतं. त्याचं हे भावलं पाहिल्यावर मला पण तो खुश करायला हवी. खुश म्हणजे काय? आता प्रिय करायला खुश नाही करणार. अरे पण ते कसं? मला पण पावलं पाहिजे तुझ्याकडून. हे बघ मला त्रास द्यायचा नाही. तू इंग्लंडवरून आल्यानंतर मी तुला इम्पॉर्टंट पावलं देणार आहे. त्याच्या स्वतःसाठी बोलून पण देवजन्मला प्रीतीने राम
या मुसळलेली आठवण राहील का ग तुला? का नाही राहणार? ही आशा तुझी आणि माझी आशा तुझी. खरंच अशा मला वाटतं तुला असेच मिठी घेऊ या दिवसरात राहावं असं वाटतंय. बरं आता मी येऊ. काय म्हणायचं एकदम गडबडीत कुठे चाललाय? नाही रे, मला जरा घरगुती काम आहे. काय ग ताई साहेब, मी आत आल्यावर तुमचे राजे मात्र आहे. मग काय म्हणाला तुमचा प्रियकर? तुमचा म्हणजे तू कोणीच नाही का माझा? तसं नाही ग, तुमच्या प्रेमिकाच्या गोष्टी वेगळ्याच असतात ना. म्हणजे मी वेगळी आहे वाटतं तुझ्यासाठी. तसं नाही ग ताई. ताई तू किती किती शहाणी आहेस ग. खरंच तुला पतीच्या घरी पाठवताना मला खूप खूप रडू येईल ग ताई. आमच्यापासून तुला आम्ही कसं दूर करणार ग ताई? काळजी करू नकोस. अरे मी गेल्यावर सुद्धा अजून हीच राहील. खरंच ताई तुझ्या लग्नाला मला खूप खूप आवडायचं आहे ग. माझं ताईचं लग्न होणार. हे ताई जेव्हा तुझं लग्न झाल्यावर तू माहेरी आलीस ना तेव्हा सासरी पोचायला मिळणार हा तुला. मग काही दिवसांनी मी मामा होणार. काय सावध राहा. मग मी काय खोटं बोलतो? अगं तुझ्या बाळा फिरायला घेऊन मी जाणार. मी त्याला तांदूळाचा गाणं म्हणून दाखवणार.